नमस्कार, निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणेच आजसुद्धा 3 बॉर्डर रांगोळीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आजच्या तिघी बॉर्डर रांगोळ्या या संस्कार भारती आहे. संस्कार भारती रांगोळीलाच आपण 5 बोटी रांगोळी म्हणतो. म्हणजे जिला 5 बोटांचा वापर करून जी रांगोळी काढली जाते तिला संस्कार भारती रांगोळी म्हणतात. पण मी पण त्याने काढायची, पण त्याने बोट खूप दुखायचे. त्याच्यामुळे मी एक बाजारातून 10 रुपयाची बॉटल आणली होती आणि त्या बॉटलला एक छोटंसं होल पाडून मी त्यानेच संस्कार भारती रांगोळी काढते. म्हणजे बोट पण दुखत नाही आणि रांगोळी पण पटकन पूर्ण होते. आजच्या तिघी बॉर्डर रांगोळ्या संस्कार भारती प्रकारेच काढल्या आहे. त्या खूप सोप्या आहेत. म्हणजे इतक्या सोप्या की त्या केवळ फक्त 1 ते 2 मिनिटातच एक बॉर्डर पूर्ण होणारी आहे. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला नेमकी 5 बोटाने हाताने काढली रांगोळी बघायला आवडेल की मी जे साहित्याने रांगोळी काढते ते बघायला आवडेल ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हालाही कशाने रांगोळी काढायला आवडते, बोटाने किंवा अशा छोट्याशा बॉटलने, तेही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग बघूया आजच्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या ते.